कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर मिळेल ती जबाबदारी स्वीकारण्यास तयार असून दिलेला शब्द पाळण्यास कटिबद्ध असल्याचं आदित्य ठाकरेंनी म्हटलंय। एकदा महाराष्ट्र फिरायचं आहे, त्यावेळी मी सगळ्यांना सांगत होतो जे आवाज आमच्यापर्यंत येत नाहीत मुंबईपर्यंत ते मला मंत्रालयात पोहोचवायचे आहेत आणि ते मिशन सुरू झालेलं आहे। आपण बघितलं असेल मुख्यमंत्री महोदयांनी कर्जमुक्तीची घोषणा केलेली आहे, चिंतामुक्तीकडे आम्ही तर चाललेलो आहे। हेच करत असताना शहरी भागांमध्ये पण परवा आपण बघितलं मुंबईची बैठक झाली, तसंच इतर शहरांची बैठक होणार आहे। मला वाटतं प्रत्येक आवाज हा ऐकू गेला पाहिजे आणि प्रत्येक जे काही विषय असेल जे जे आम्ही शब्द दिले ते आम्ही पाळणार। नक्कीच प्रवास सुरू आहे आणि ह्याच्यात मी एकच सांगेन आपल्याला की आपले सर्वांचे आशीर्वाद आणि गायडन्स पाहिजे, कारण गेले 10 वर्ष राजकारण असताना वेगळ्या ठिकाणी मी बघतोय काम करत असताना, दुष्काळी भाग असो, शहरी भाग असो, ग्रामीण भाग असो, कुठेही काम करत असताना आपलं सहकार्य नेहमीच मला लाभलेलं आहे। चांगलं वाईट हे सांगत आलेलं आहेत, बरोबर चूक हे सांगत आलेलं आहेत, असंच मला तुमचं सहकार्य लाभेल। एक अपेक्षा असणं काही चुकीचं नाही आहे, प्रत्येकजण मेहनत करत असतो आणि जेव्हा 3 पक्षाचं सरकार असतं किंवा कुठचंही कोअलिशन असतं किंवा एक पक्षाचं जरी सरकार असलं तरी कॅबिनेटमध्ये कुठचं पद कोणाला द्यायचं ह्याच्यावर थोडी रस्सीखेच होत असते। प्रत्येकाचं एक हे असतो की मला मिळायला पाहिजे, पण असं पुढे अजून काही मिळत जाणार आहे ते लोकांसाठी आपण करत असतो। हे काही आमचं कोणाचं एकट्याचं नाही आहे, हे सगळ्यांचंच आहे, प्रत्येक शिवसैनिकाचं आहे। आमचं परिवार शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस, इतर सगळे मित्रपक्ष आहेत, ह्या सगळ्यांनी एकत्र घेऊन पुढे जायचं आणि जे काही चांगलं कामं करायचे, ज्या जबाबदारी येत जातील तसे शिवसैनिकांवर आम्ही देत जाऊ।